नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साधलाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी, यह पॉसिबल है। आता पाहूया सविस्तर बातम्या। श्रीवर्धन तालुक्यात विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जोरदार वारा आणि पावसाने हजेरी लावली। अनेक गावांमध्ये मुसळधार पावसाच्या सरींसह वेगवान वारे वाहिल्याने काही ठिकाणी नुकसान झाल्याच्या घटना घडल्या। बोर्ली पंचतन परिसरातील वेळाज गावात सोमवारी रात्री झालेल्या तुफान वारा पावसामुळे देवेंद्र तोडणकर यांच्या मालकीचा जुना वाडा कोसळला। या दुर्घटनेत वाड्याचे पत्रे, लाकूड आणि इतर साहित्य पूर्णपणे कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले। याच ठिकाणी असलेल्या रश्मी रत्नाकर तोडणकर यांच्या काजू प्रक्रिया व्यवसायासाठी वापरण्यात येणाऱ्या 2 काजू प्रक्रिया मशीन पावसाच्या पाण्यात पूर्णपणे भिजल्याने त्यांचंही मोठं आर्थिक नुकसान झालंय। तसेच कोसळलेल्या पत्रे आणि लाकडांचे तुकडे वाड्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं सांगण्यात आलं। या घटनेनंतर नुकसान भरपाई मिळावी यासाठी संबंधितांनी वेळास ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयाकडे लेखी अर्ज सादर केलाय। नुकसानीची तातडीने पाहणी करून पंचनामा करण्यात यावा आणि शासनाकडून योग्य नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी अर्जदारांनी केली आहे। याबाबत तलाठ्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करून अहवाल तहसीलदारांकडे सादर करण्यात येईल। शासन नियमांनुसार आवश्यक ती सर्व कार्यवाही करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय। दरम्यान श्रीवर्धन तालुक्यात पुन्हा सुरू झालेल्या जोरदार वारा पावसामुळे नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय। संदेश घोलप, श्रीवर्धन, रायगड, कोकण साधलाईव्ह। मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक 66 वरील कशेडी बोगद्यासमोर गुरुवारी अमोनिया गॅस वाहून नेणारा टँकर चालकाचा ताबा सुटल्याने पलटी झाला। सुदैवाने या अपघातात टँकरमधून कोणतीही गॅस गळती झाली नाही, त्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला असून चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे। मिळालेल्या माहितीनुसार अलिबाग येथून लोटे एमआयडीसीतील प्रेरणा केमिकल्स कंपनीकडे अमोनिया गॅस घेऊन जाणारा टँकर मुंबईकडून गोव्याच्या दिशेने जात होता। कशेडी बोगद्यासमोर आल्यानंतर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं टँकर रस्त्यावर पलटी झाला। अमोनिया गॅससारखे धोकादायक रसायन टँकरमध्ये असल्यानं काही काळ परिसरात चिंतेचं वातावरण निर्माण झालं। मात्र टँकरची तपासणी केल्यानंतर गॅस गळती झालेली नसल्याचं स्पष्ट झाल्यानं मोठा दिलासा मिळालाय। घटनेची माहिती मिळताच प्रशासनानं तात्काळ घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू केल्यात। सुरक्षेच्या दृष्टीनं परिसराची पाहणी करण्यात आली, तसेच वाहतुकीचं नियोजन करण्यात आलंय। या अपघातात चालक प्रेम प्रकाश भस्कळ पटेल यांना किरकोळ दुखापत झाली। त्यांना तातडीनं कळंबणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलंय। त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळाली आहे। मुंबई गोवा महामार्गावरील कोदवली येथील महालक्ष्मी मंदिराजवळील धोकादायक वळणावर मिठाची पोती भरून मुंबईहून गोव्याकडे जाणारा ट्रक पलटी होऊन अपघात झाला। हा अपघात गुरुवारी सायंकाळी सुमारे 5 वाजण्याच्या सुमारास घडला। अपघातग्रस्त ट्रक मुंबईकडून गोव्याच्या दिशेने जात होता। महालक्ष्मी मंदिराजवळील वळणावर चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं ट्रक दुभाजक ओलांडून विरुद्ध दिशेच्या मार्गावर पलटी झाला। या अपघातात ट्रक चालक किरकोळ जखमी झाला असून सुदैवानं विरुद्ध दिशेनं कोणतेही वाहन येत नसल्यानं मोठी दुर्घटना टळली। मात्र ट्रकमधील मिठाची पोती रस्त्यावर विखुरल्यानं काही काळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला। अपघाताची माहिती मिळताच राजापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली। पलटी झालेल्या ट्रकच्या परिसरात बॅरिकेड्स लावून वाहतूक सुरळीत करण्यात आली। या प्रकरणाची अपघाताची नोंद पोलिसांनी केली असून शुक्रवारी ट्रक हटवण्याचं काम सुरू होतं।
रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या गोगटे जोगळेकर महाविद्यालय आणि अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जयंती अभिवादन यात्रा काढण्यात आली। या यात्रेचं 21वं वर्ष होतं। टिळक जन्मभूमी स्मारक इथं पुष्पहार अर्पण करून आरती करून आणि गीतेतील अध्यायाचं पठण करून टिळकांना अभिवादन करण्यात आलं। मय्यावेश मनो ये मां नित्ययुक्ता उपासते श्रद्धया परयोपेतास्ते मे युक्ततमा मताः ये त्वक्षरमनिर्देशम् अव्यक्तं पर्युपासते सर्वत्र गमचिन्त्यं च कूटस्थमचलं ध्रुवम् संनियम्येन्द्रियग्रामं सर्वत्र समबुद्धये। यामध्ये शेकडो प्राध्यापक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला। कार्यक्रमाला रत्नागिरी एज्युकेशन सोसायटीच्या कार्याध्यक्षा शिल्पाताई पटवर्धन, कार्यवाह सतीश शेवडे, प्राचार्य डॉक्टर मकरंद साखळकर, उपप्राचार्य डॉक्टर कल्पना आठल्ये, डॉक्टर अपर्णा कुलकर्णी, प्राध्यापक सुनील गोसावी, प्राध्यापक मकरंद दामले, उद्योजक भिडे कुटुंबीय, राष्ट्रीय सेवा आयोजनाचे विद्यार्थी, राष्ट्रीय छात्र सेनेचे छात्र मोठ्या संख्येने उपस्थित होते। होण्याच्या दिशेने वाटचाल करीत असताना लोकमान्यांचे विचार अधिकच प्रेरणादायी ठरतात। ज्ञान, वैज्ञानिक दृष्टिकोन, सामाजिक उत्तरदायित्व, संविधानिक मूल्यावरील निष्ठा आणि राष्ट्रहित सर्वोच्च मानण्याची वृत्ती हीच त्यांच्या विचारांची खरी परंपरा आहे। राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नवोन्मेष, संशोधन, नेतृत्व गुण आणि मूल्याधिष्ठित शिक्षणाचा जो आग्रह धरण्यात आलेला आहे तो लोकमान्यांच्या शिक्षणविषयक दूरदृष्टीशी सुसंगत असा आहे। विद्यार्थी मित्रांनो, लोकमान्य टिळकांचं जीवन आपल्याला सांगते कठोर परिश्रम, निर्भय नेतृत्व, सत्यासाठी संघर्ष आणि राष्ट्रसेवा हीच यशाची खरी गुरुकिल्ली आहे। त्यांच्या विचारांचं केवळ स्मरण न करता ते आपल्या आचरणात आणणे हेच त्यांना खरी आदरांजली ठरेल। त्याचे महानायक, राष्ट्रपुरुष, प्रखर राष्ट्रवादी विचारवंत, शिक्षणप्रेमी, पत्रकार आणि समाज जागृतीचे शिल्पकार लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जयंतीनिमित्त कृतज्ञतापूर्वक त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत। आपल्याला माहिती आहे, ज्यांनी सांगितलं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हा लोकमान्यांचा निर्भीड संदेश भारतीय स्वतंत्र लढ्याचा मुख्य विषय बनला। परकीय सत्तेविरुद्ध जनतेच्या मनात स्वाभिमान, राष्ट्रभक्ती आणि स्वातंत्र्याची जाज्वल्य प्रेरणा निर्माण करण्याचं महान कार्य लोकमान्यांनी केलं। लोकमान्य टिळकांनी शिक्षणाला राष्ट्रीय पुनरुत्थानाचं प्रभावी साधन मानलं। डेक्कन एज्युकेशन सोसायटी स्थापनेपासून त्यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा पाया मजबूत केला। केसरी मराठा वृत्तपत्राद्वारे त्यांनी जनजागृती केली, तर सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती उत्सवांना राष्ट्रीय ऐक्याचे आणि लोकसंघटनांचे स्वरूप दिले। मैत्रिणींनो, आज लोकमान्यांची जयंती आहे। आता सगळ्यांनी एक वाक्य सांगितलं की टिळक असं म्हणले की स्वातंत्र्य हे माझं ध्येय आणि हे मिळवणारच आहे मी। ह्याच्या मागचा एक विचार लक्षात घ्या, ही त्यांच्यावर म्हणायची वेळ का आली? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असं टिळकांची म्हणायची वेळ त्यांच्यावर का आली आहे? तर त्याच्या आधीच्या पिढीनं त्यांनी आपलं स्वातंत्र्य गमावलं। असलेलं स्वातंत्र्य गमावणं म्हणजे नवीन स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी परत लढा देणं। जेव्हा आपल्या अस्तित्वाची, आपल्या गुणांची जर आपल्याला किंमत कळत नसेल, आपण जर एक नाही राहिलो तर दुसरे लोक आपल्यावर राज्य करण्याशिवाय पर्याय नाही। देशभक्तीनं आपण आपल्या देशाचं स्वातंत्र्य टिकवणं, कारण आपण असं म्हणतो की स्वातंत्र्य ही कायमस्वरूपी देणगी बिणगी नाही आहे, तर हे टिकवण्यासाठी हे आपल्याला प्रयत्न लागतात। त्याकरता आपण सगळ्यांनी एकजुटीनं आपला देश मोठा होईल, देशहित हा सगळ्यात मोठा विचार आपण सगळ्यांच्या समोर ठेवला पाहिजे। आपण आपल्याला मी काय करतो, मला देशाने काय देण्यापेक्षा मी देशाला काय देतो
हा पहिला विचार आपल्या मनात ठेवला पाहिजे. वेंगुर्ला तालुक्यातील मठ गावातील देवस्थान कमिटी अध्यक्ष मनोहर परशुराम गावडे यांच्यावर श्रीदेवी सातेरी मंदिर मठ येथील दानपेटीतील पैसे वैयक्तिक स्वार्थासाठी काढल्याचा गुन्हा वेंगुर्ला पोलिसात दाखल झालाय. देवस्थानचे पुजारी सुधाकर धुरी यांनी ही तक्रार दाखल केली असून भाविकांनी श्रद्धेनं दिलेलं दान जर अशा प्रकारे वैयक्तिक फायद्यासाठी वापरलं जात असल्यानं भाविकांमध्ये संताप व्यक्त होतोय. वेंगुर्ला तालुक्यातील मठ परबवाडी येथील श्री सातेरी देवी मंदिरातील फंड पेटीतील रकमेच्या अपहाराप्रकरणी वेंगुर्ला पोलीस ठाण्यात मठ देवस्थान कमिटी अध्यक्ष मनोहर परशुराम गावडे वय 58 यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. गावडे यांनी देवस्थान कमिटीचे अध्यक्ष असल्याचा फायदा घेत कमिटीची संमती न घेता त्यांच्याकडे असलेल्या फंड पेटीच्या चावीनं मंदिरातील फंड पेटी उघडून त्यातील रकमेचा अपहार केल्याचा आरोप श्रीदेवी सातेरी मंदिरातील पुजारी सुधाकर धुरी यांनी केला. ही घटना 22 जानेवारी 2026 दरम्यान घडल्याचं तक्रारीत नमूद करण्यात आलंय. दरम्यान याबाबत कोकणसात लाईव्हनं वृत्त प्रसारित करून हा प्रकार प्रकाश झोतात आणला होता. यानंतर मठ गावातील मानकरी चंद्रशेखर गावडे यांनी वरिष्ठ पातळीवर अर्ज करून याच्या चौकशीची मागणी केली होती. तसंच जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे यांनीही स्वतंत्र अर्जाद्वारे या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली होती. या तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केलाय. मुसळधार पावसाची पर्वा न करता विद्यार्थ्यांनी गुरुवारी बेळगावातील राणी चन्नम्मा चौकात एकत्र येत नीट प्रश्नपत्रिका फुटीच्या निषेधार्थ सुरू असलेल्या आंदोलनात सहभाग घेतला. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या कॉक्रोच जनता पार्टीच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. हातात तिरंगा, फलक आणि बॅनर्स घेऊन विद्यार्थ्यांनी घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. गणेशोत्सवाला अवघे काही दिवस शिल्लक असताना कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांची संख्या वाढू लागली आहे. अशा पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम वेगानं सुरू असलं तरी कुडाळ तालुक्यातील पणदूर इथं सुरू असलेल्या कामाच्या दर्जाबाबत प्रश्न उपस्थित होतोय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी सुरू असलेल्या कामावेळी नियमानुसार उपस्थित असणं आवश्यक असलेला जबाबदार अभियंता प्रत्यक्षात कामाच्या ठिकाणी दिसून आलेले नाहीत. त्यामुळे मजुरांकडून आवश्यक तांत्रिक मार्गदर्शनाशिवाय खड्डे बुजवण्याचं काम सुरू असल्याचा आरोप करण्यात आला. या ठिकाणी जे हायवेचे काम चालू आहे, जे खड्डे बुजवले जातात ते बघितलं तर पूर्णपणे ग्रीटने या ठिकाणी बुजवले जातात. प्रत्यक्षात या ठिकाणी बघितलं तर दरवर्षी या ठिकाणी खड्डे पडत आहेत. या ठिकाणी पावसाळी जर डांबर वापरलं तर ते चांगलं होऊ शकेल, चांगल्या प्रकारचे रस्ते मिळतील. या मोठ्या प्रमाणात वाहतूक आहे आणि ही आता काही दिवसांवर चतुर्थी येत आहेत आणि तोपर्यंत सुद्धा हे रस्ते जे खड्डे बुजवलेले आहेत ते राहणार नाहीत. मग यासाठी ठोस अशी उपाययोजना केली पाहिजे.
आपका इंजीनियर इधर आया है अभी? है सर, सुपरवाइजर लोग। ये अभी डाला है ना, सीमेंट डांबर के ऊपर चिपकता है। कल भी डाला था ना सर, कांक्रीट कल डाला है सर। नहीं, कंक्रीट नहीं, ये सीमेंट के ऊपर डांबर के ऊपर सीमेंट चिपकेगा या नहीं चिपकेगा वही बता दो। और ये खड्डा था या खड्डा नहीं है? गड्ढा था सारा जो उसको डाल रहा ये खड्डा नहीं है, ये पूरा आपका डांबर बैठा है इधर, बराबर है। डांबर बैठा है तो कोल्ड डांबर किधर है? कोल्ड डांबर दिखाओ आपकी गाड़ी में, कोल्ड डांबर का बैग दिखाओ। और डामर निकाला यार, डामर है ना। कितना बैग लाए? कितना बैग है? कोल्ड डांबर का कितना बैग है? कोल्ड डांबर का कितना बैग है? 5 जाएगा सर। अभी ये 5 बैग पूरा हाईवे को चलेगा आपको? ऐसा नहीं है सर, अभी छोटा गड्ढे में डालना है। अभी बड़ा गड्ढे में डालना तो नहीं रुकेगा, निकल जाएगा। आपको 10-15 बैग तो यही रास्ते पे लगेगा, इतना खड्डा है इधर। 5 बैग से क्या होगा? आपका इंजीनियर कितने बार आता है साइड पे? सही नहीं आ रहा सर। अभी किधर है? कल भी नहीं था। अभी साइड में है, साइड में है सर। आपको कैसे पता चलेगा कि इधर डांबर डालना है या इधर कंक्रीट डालना है? कंक्रीट में सीमेंट कितना मिक्स किया है? 5 से एग्रीगेट और इंजीनियर आपका साइड पे रहेगा तो काम अच्छे से होएगा ना। इंजीनियर किधर है? साइड में है सर। कौन सी साइड पे? बताओ, हम उधर जाके आते हैं। सर आगे में है। हम आगे में और किधर किधर कौन सी साइड? कंकावाली का साइड। तो फिर ये साइड कौन देखेगा? ये साइड में सुपरवाइजर लोग हैं, मैं। वही तो आपको पूछा ना, अभी इधर कोल्ड डांबर पड़ना चाहिए, उधर आपने कंक्रीट डाल दिया, क्या फ़ायदा है उसका? आप बारिश के टाइम पे कंक्रीट रहेगा? अभी जो बोला है वो कर रहा हूँ। आपण आता उभे आहोत ते म्हणजे कुडाळ महामार्गावरील कंदूर या हायवेवरती, आणि आपण पाहू शकता की या हायवेचं काम हे खड्डे बुजवण्याचं चालू असून या खड्डे बुजवताना हे ठेकेदाराची गाडी समोर जाताना दिसते। त्यांना आम्ही काही प्रश्न विचारले, मात्र जो ठेकेदाराचा जो इकडे आता सुपरवायझर आलेला आहे त्याला या खड्डे बुजवण्याच्या कामाबद्दल काहीच माहिती नसल्याचं पाहायला मिळालं। खड्डे जवळजवळ नाही म्हटलं तरी मोठे खड्डे पडलेत, मात्र त्या खड्ड्यांना बुजवताना तो कॉन्क्रीटचा वापर करत आहे। जिकडे कोल्ड डांबरची गरज आहे डांबर रस्त्यावरती, तिकडे कोल्ड डांबरच्या ऐवजी ते लोक कॉन्क्रीट वापरतात। चतुर्थीपूर्वी या महामार्गाला खड्ड्याचा महामार्ग घोषित करावा लागणार आहे, कारण हा ठेकेदार आपलं काम योग्य रीतीने करत नाही आहे आणि जे प्रशासकीय अधिकारी यांच्यावरती नजर ठेवत आहेत ते नक्कीच डोळे बंद करून बसलेले आहेत। कॅमेरा पर्सन साई दहीबावकर सह निलेश ओरसकर, कोकण 7 लाईव्ह। नाधवडे गाव पुन्हा एकदा विठ्ठल नामानं दुमदुमणार आहे। हरिनामाचा अखंड गजर, दिंडी सोहळा, भजन कीर्तन आणि प्रति पंढरपूरचा दिव्य अनुभव। शनिवारी 25 जुलैला नाधवडे इथं भव्य आषाढी एकादशी महोत्सव रंगणार असून अनेक मान्यवर आणि सेलिब्रिटींचीही उपस्थिती या सोहळ्याला लाभणार आहे। वैभववाडी तालुक्यातील नाधवडे येथील श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात शनिवारी 25 जुलै रोजी भव्य आषाढी एकादशी महोत्सवाचं आयोजन करण्यात आले। गेली 4 वर्ष गावकऱ्यांच्या उत्स्फूर्त सहभागातून साजरा होणारा हा भक्तिमय सोहळा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडणार आहे। या महोत्सवात भाविकांना प्रति पंढरपूरचा दिव्य अनुभव घेता येणार असून दिवसभर हरिनामाचा गजर, दिंडी सोहळा, भजन, कीर्तन, हरिपाठ आणि महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे। यंदाच्या सोहळ्यात कोकण हार्टेड गर्ल अंकिता प्रभू वालावलकर सहभागी होणार असल्यानं उत्सवाचं आकर्षण अधिक वाढलंय। दिवसभर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत। गेली 4 वर्ष गावकऱ्यांच्या सहकार्यानं हा महोत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरा होतोय। यंदाही प्रति पंढरपूरचा अनुभव वारकऱ्यांना घेता येणार आहे। प्रथमतः नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी।
आता हे आमचं 4थं वर्ष आहे. आम्ही दरवर्षी येतो याचप्रमाणे. आज कसं आहे, पंढरपूरला जाता येत नाही दरवर्षी, पण इथे येतो आम्ही आमच्या गावात आणि आम्हाला प्रत्यक्ष पंढरपुरात आल्यासारखंच अनुभवतं. आणि आम्ही सर्व इथे मनापासून सर्व करतो आणि खूप चांगलं वाटतं आम्हाला. वर्षभराने हा उत्सव साजरा होतो. त्या उत्सवाची कशी उत्सुकता असते वर्षाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने? खूप आतुरता असते आम्हाला या कार्यक्रमाची. आम्ही 2 महिने आधी त्याचं नियोजन केलेलं असतं की आम्हाला आता गावी जायचं आहे. आता आम्ही माहेरवाचने पण सगळ्या येणार आहोत या कार्यक्रमात. याचं नियोजन आता आपण पाहिलं तर केलेलं आहे. ते नियोजन कसं असतं? खूप छान असतं. खूप छान म्हणजे खूपच छान असतं. सर्व इथे 1 महिना आधीपासून सर्वजण तयारीला लागलेले असतात. जे काय आहे ते सर्व आपले स्वतः पूर्ण प्रयत्नांनी करतात. त्यामुळे आम्ही दरवर्षी इथे येतो आणि आम्हाला खूप चांगलं वाटतं. रामकृष्ण हरी माऊली, या गावामध्ये आपल्या 5वं वर्ष आहे की भव्य दिव्य प्रमाणामध्ये हा सोहळा करण्याचं नियोजन केलेलं आहे. उद्या सकाळी या ठिकाणी कथेप्रमाणे मूर्तींची पूजा होईल ब्राह्मणांच्या हस्ते. त्यानंतर आमच्याच गावच्या ग्रामदेवता आणि दैवतांच्या पुढे चव्हाटी माते मंदिरच्या तिथे संपूर्ण गावामधल्या दिंड्या त्या ठिकाणी येतील आणि त्या दिंड्यानंतर त्या मंदिरामध्ये येतील आणि त्या मंदिरामध्ये येऊन नंतर या ठिकाणी कार्यक्रम होईल. हा नियोजित असा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे हा छोट्या प्रमाणात होतं, पण गेल्या 4 वर्षापासून हे 5वं वर्ष आहे. हा आता भव्य दिव्य प्रमाणात सुरू झालेला आहे. इव्हन पंचकृषीतील सुद्धा भाविक या ठिकाणी यायला लागलेले आहेत. खरं म्हणजे आम्हाला याच्याबद्दल सांगावंसं वाटतं की जी जाणतोड मंडळी आहे, म्हातारीची मंडळी आहे, अबालवृद्ध आहेत, ज्यांना पंढरपुरापर्यंत जाता येत नव्हतं, पण हे प्रति पंढरपुरासारखं ज्या ठिकाणी हा कार्यक्रम गेल्या 4 वर्षामध्ये हे 5वं वर्ष आहे. आणि आज या ठिकाणी सगळ्या भाविकांना येऊन आज गावातील छोटी मोठी जी मंडळी आहे ती आज या भावुकतेने, एक भावनेने श्रद्धा त्यांच्या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांचा साथ मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आहे. धन्यवाद. वेंगुर्ल्यातील ज्येष्ठ नेते, माजी नगराध्यक्ष आणि महाराष्ट्र शासनाचे कृषीभूषण, कृषीरत्न असे अनेक पुरस्कार प्राप्त वेंगुर्ला रत्न, वेंगुर्लेतील अनेक राजकीय नेते, पदाधिकाऱ्यांचे गुरु, मार्गदर्शक शिवाजी रमाकांत कुबल उर्फ शिवाजी दादा यांचे गुरुवारी वृद्धापकाळानं निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. वेंगुर्ला कुबलवाडा येथील रहिवासी, ज्येष्ठ नेते, वेंगुर्ला नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष, वेंगुर्ला रत्न शिवाजी रमाकांत कुबल यांचं गुरुवारी रात्री 8:30च्या सुमारास वृद्धापकाळानं निधन झालं. यावेळी त्यांचं वय 87 वर्ष होतं. त्यांच्या पार्थिवावर शुक्रवारी सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. शिवाजी दादा हे वेंगुर्ल्यातील ज्येष्ठ नेते, माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे निकटवर्तीय, तर विद्यमान आमदार दीपक केसरकर यांचे ते मार्गदर्शक. ज्यावेळी शरद पवार वेंगुर्ल्यामध्ये येत त्यावेळी शिवाजी कुबल यांची भेट घेत वयाच्या 26व्या वर्षी ते वेंगुर्ला नगर परिषदेमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून विराजमान झाले होते. त्यांच्या कारकिर्दीत यावेळी नगर परिषदेला स्वच्छता अभियानात पुरस्कारही मिळाले होते. यशस्वी आंबा बागायतदार म्हणूनही ते प्रसिद्ध होते. त्यांना राज्य सरकारचा कृषीभूषण आणि कृषीरत्न असे अनेक पुरस्कारही मिळाले. दापोली कोकण कृषी विद्यापीठाचे ते 15 ते 20 वर्ष सिनेट मेंबर होते. तर वेंगुर्ल्यातील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजच्या स्थानिक संचालक मंडळाचे ते सदस्य. शुक्रवारी अंत्यसंस्कारापूर्वी त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी निवासस्थानी ठेवण्यात आलं होतं. आमदार दीपक केसरकर यांनी उपस्थित राहत त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, शहर प्रमुख अजित राऊत आदी उपस्थित होते. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे राज्य उपाध्यक्ष प्रसाद रेगे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, वेंगुर्ला नगराध्यक्ष दिलीप गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गवंडळकर यांच्यासह आजी माजी नगरसेवक, सर्व राजकीय पक्षाचे स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्ते, विविध सामाजिक शैक्षणिक संस्थांचे प्रतिनिधी, कुबल यांचे स्नेही आणि नागरिकांनी उपस्थित राहत त्यांचं अंत्यदर्शन घेतलं. शिवाजीदादांच्या निधनाने आपण एका ज्येष्ठ
सामाजिक कार्यकर्त्याला मुकलेलो आहोत. वेंगुर्ल्याचे नगराध्यक्ष म्हणून त्यांनी राजकारणामध्ये चांगली कामगिरी केली. आदरणीय पवारसाहेबांचे अत्यंत जवळचे सहकारी म्हणून दादांना ओळखलं जात होतं. अनेक वर्ष आंबा बागायतदारीमध्ये कसं उत्कृष्ट आंबा लागवड करायची, उत्कृष्ट बागायतदारी करायची याचं उत्कृष्ट ज्ञान त्यांच्याकडे होतं. कोकण कृषी विद्यापीठाच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरवर त्यांनी संचालक म्हणून काम केलेलं होतं आणि माझे तर स्वतःचे ते अत्यंत ज्येष्ठ मार्गदर्शक होते. खरं तर मी ज्यावेळेला पक्ष बदलला आणि राष्ट्रवादीमधून बाहेर पडलो तर पवारसाहेबांशी दादांचे एवढे संबंध होते की दादा कधी पवारसाहेबांपासून लांब येतील असं वाटलं नव्हतं. परंतु प्रसंगी पवारसाहेबांच्या पक्षाच्या बाहेर जाऊनसुद्धा त्यांनी मला पाठिंबा दिला आणि ज्या 4-5 व्यक्ती ज्यांना मी राजकारणामध्ये स्वतःचे गुरु मानतो त्याच्यापैकी एक शिवाजीदादा होते. त्याच्यामध्ये शिवरामभाऊ जाधव होते, जयानंदजी मटकर होते, शिवाजीदादा होते आणि हल्लीच्या काळामध्ये शंकरभाई होते आणि त्याच्यामुळे त्यांचं सातत्याने मार्गदर्शन मला लाभलं आणि वेंगुर्ल्यामध्ये पहिल्यांदा ज्यावेळेला आम्ही निवडणुका लढवल्या त्याला उत्कृष्ट असं यश हे केवळ दादांच्या जी त्यांना दूरदृष्टी होती की कोण निवडून येऊ शकतं आणि असेच कॅन्डिडेट त्यांनी उभे केले आणि एक चांगलं असं यश हे आम्हाला वेंगुर्ला नगरपालिकेमध्ये मिळू शकलं. त्याच्यानंतर पुन्हा आम्ही कधीच हे यश मिळू शकलो नाही कारण निवडून आलेल्या आमच्याच लोकांमध्ये फूट पडली आणि त्याच्यानंतर ती सत्ता गेली. तरी पण दादांच्यामुळे हे यश मिळू शकलं ही वस्तुस्थिती आहे आणि कुबल कुटुंबियांना एकत्र ठेवणारा तो एक धागा होता. आज कुबल कुटुंबीय वेंगुर्ला तालुक्यातले लोक एका चांगल्या नेत्याला मुकलेली आहेत, एका त्यांच्या जवळच्या सहकार्याला मुकलेली आहेत. कुबल कुटुंबियांच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे. त्यांच्या आत्म्यात शांती मिळो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं तर मी पंढरपूरला निघालेलो होतो परंतु दादांच्या निधनाची बातमी कळल्यानंतर मी अगोदर इथं आलो. आता मला लांबचा प्रवास करून परत पंढरपूरला जायचं आहे आणि त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा येईन कुटुंबियांचं सांत्वन करायला. पण घाईघाईत का होईना येऊन दादांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करणं हे माझं कर्तव्य होतं आणि त्याच्यामुळे मुद्दाम मी आलो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. धन्यवाद.